ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। सांगलीत दुचाकी गाड्यांच्या सौंदर्य स्पर्धा उधळल्या। मॉडिफाई 37 गाड्या पोलिसांनी घेतल्या ताब्यात। सांगली नजीक असलेल्या सांगलवाडीच्या ग्राउंडवर मॉडिफाई दुचाकीच्या भरवण्यात आलेल्या स्पर्धा शहर पोलिसांनी उधळून लावल्या। या कारवाईत 37 मॉडिफाई गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत। या कारवाईनंतर 71 वाहन चालक आपल्या वाहनांसह पसार झाले तर 37 वाहने सापडली आहेत। या कारवाई स्पर्धा आयोजकांसह 10 ते 12 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे। यातील बरेच जण कोल्हापूर जिल्ह्यातील असून सांगली स्पर्धेसाठी आले होते, तर ही स्पर्धा पाहण्यास आलेल्या काही जणांना पोलिसांनी दंडुकाचा प्रसाद दिला। ताब्यात घेतलेल्या गाड्या शहर पोलिसांनी जप्त केल्या असून पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल बागाव यांनी ही कारवाई केली आहे। पसार झालेल्या 71 गाड्यांच्या चालकांचा शोध सुरू आहे। सांगली पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सांगलवाडी आयर्विन ब्रिज या ठिकाणी ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंड मध्ये मॉडिफाई स्प्लेंडर मॉडिफाई त्यांचा जो सायलेन्सर आहे तो मॉडिफाय आहे आणि त्याची स्पर्धा चालू आहे स्प्लेंडर गाडीच्या। तर सदरच बातमी आम्ही पी आय सिंदकर साहेबांना दिली। त्यांनी आम्हाला व्हेरीफाय करून खात्री करा आणि तिथं कारवाई करण्याचे आदेश दिले। मग आम्ही तत्काळ टीम घेऊन त्या ग्राउंडवरती आलो। आम्ही पाहिलं की मॉडिफाय गाड्या घेऊन पोरं रेस करत आहेत। मग तत्काळ आम्ही 37 गाड्या ताब्यात घेतलेल्या आहेत, 7 बाईक चालक ताब्यात घेतलेले आहेत आणि 71 गाड्या पळून गेलेल्या आहेत। त्यांचे नंबर आम्हाला मिळालेले आहेत। जे आयोजक आहेत स्पर्धेचे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल। जे चालक आहेत मॉडिफाय गाड्यांचे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे, त्याची कारवाई चालू आहे।